अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ, इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या एज्युकेशन ऑटो चॅनल। तर मित्रांनो, तुम्ही जर आजचा आपला व्हिडिओ जो आहे तो तुम्ही सुरुवातीला बघितलाच असेल, तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवत आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला जे ते अलाइट मोशन ॲपची गरज पडणार आहे। तर तुम्हाला हा ॲप जो तो आपल्या टेलिग्राम चॅनलवर जे ते मिळून जाईल। तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी तुम्हाला त्याची लिंक जे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तिथून तुम्ही जाऊन जे ते चॅनल जॉईन करून तुम्ही जे ते ॲप डाउनलोड करू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे ते आपल्या वेबसाईटवर जे ते मिळून जाईल। तर वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही जाऊन जे ते सर्व मटेरियल डाउनलोड करू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोज येत असतात मित्रांनो। तर मित्रांनो, अजून आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला जे ते फॉलो केलं असेल तर फॉलो नक्की करून घ्या मित्रांनो। तुम्हाला त्याची लिंक जे ते डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही जाऊन जे ते मला फॉलो करू शकता मित्रांनो। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओवर कमेंट करायला विसरू नका। मी जे ते प्रत्येक व्हिडिओमध्ये जे ते मी टॉप 10 कमेंट जे ते दाखवत असतो मित्रांनो। तर त्यासाठी तुम्हाला फक्त एकच काम करायचं, तुम्हाला एक चांगलीशी कमेंट जे ते व्हिडिओ खाली जे ते करायचे, म्हणजे तुमची जी कमेंट आहे ती टॉप 10 मध्ये येऊ शकते मित्रांनो। तर मित्रांनो, कमेंट करायला विसरू नका। चला तर मित्रांनो, आपण जे ते आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता। तर मित्रांनो बघा, आपल्या काय चालत मशीनमध्ये जे ते बिटमॅप आहे तो आपल्या इथे इम्पोर्ट करून घ्यायचा। तो इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला बघा कायचं सुरत लिहून प्लस इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं। गेल्यानंतर बघा तिथं तुम्हाला एक अशा प्रकारचा एक ओव्हरले व्हिडिओ दिला असेल बघा। तर हा ओव्हरले व्हिडिओ आपल्या कायचा इथं ॲड करून घ्यायचा। ॲड केल्यानंतर वर 3 डॉटवर जाऊन ह्याला फिल स्क्रीन करून घ्यायचं। तर केल्यानंतर आपला कायचा जो पहिला बुकमार्क असेल तिथं याचा राईट साईडचा जेवढा काय पार्ट आहे तो आपल्याला डिलीट करून टाकायचा। डिलीट केल्यानंतर आपल्या कायचं बघा साऊंडच्या ऑप्शनवर जाऊन चा जो साऊंड आहे तो म्यूट करून घ्यायचा। म्यूट केल्यानंतर परत आपल्या सुरत लिहून प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला बघा एक अशा प्रकारचा इमोजी दिला असेल तो इथं ॲड करा। ॲड केल्यानंतर तुम्ही मॉन्ट असं जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन साईज वगैरे कमी जास्त करून तुम्ही 1 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन जिथे ऑप्शनवर जाऊन तुम्ही याची ॲडजस्टमेंट वगैरे जिथे बराबर इथं करू शकता। तर केल्यानंतर तुम्हाला काय करायचं बघा, त्या इमोजीच्या लेअरवर क्लिक करून काय करायचं बघा, आपला जो पहिला बुकमार्क आहे तिथं आपला काय करायचं बघा, खाली तुम्हाला पहिला ऑप्शन मिळेल तर त्या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे तिथपर्यंत त्याची लेअर जे ते काय वेळ येऊन जाईल। तर मित्रांनो, त्यानंतर बघा तुम्हाला जे ते अशा प्रकारचे ते बुकमार्क भरपूर जे ते मिळून जातील। तर त्या बुकमार्कमध्ये जे ते आपल्याचे सर्व फोटो जे ते ॲड करून घ्यायचे। 2 बुकमार्कमध्ये जे ते एक फोटो जो आपल्या इथं काय करायचं ॲड करायचा आहे। तर मित्रांनो, फोटो ॲड करण्यासाठी काय करायचं बघा, तर मित्रांनो आपल्याला जिथं बुकमार्क स्टार्ट होता तिथं येऊन आपल्याला करायचं बघा प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं। त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला जे अशा प्रकारचे भरपूर काही फोटोज दिलेत, तर इथून तुम्ही फोटोज जे ते इथं ॲड करू शकता। तर आता आपण इथून कोणताही एक फोटो जे काय करूया ॲड करूया। तर ॲड करण्यासाठी त्या फोटो क्लिक करा। त्यानंतर परत आपल्या मित्र कायचं बघा, नंतरचा जो बुकमार्क आहे त्यावर येऊन याचा राशाचा पार्ट डिलीट करा। परत नंतरचा फोटो लावण्यासाठी काय बघा, त्या बुकमार्कवर थांबून प्लसवर जाऊन इमेज व्हिडिओमध्ये जाऊन नंतरचा जो काही फोटो असेल तो इथं ॲड करा। ॲड केल्यानंतर परत नंतरच्या बुकमार्कवर याचा राशाचा पार्ट डिलीट करा। तर मित्रांनो, तुम्ही काय करा, अशा प्रकारे आपले जेवढे काय फोटोज आहेत ते सर्व फोटोज बुकमार्कनुसार जे ते काय करा इथं तुम्ही लावून घ्या। आता मी तुम्हाला जास्त काय दाखवत बसत नाही, ते व्हिडिओ स्टॉप करतो आणि त्यानंतरची जी काय स्टेप असेल ते तुम्हाला इथे सांगतो। तर मित्रांनो बघा, मी जे ते अशा प्रकारे सर्व फोटो जे ते बराबर जे ते बुकमार्कनुसार जे ते लावून घेतलेत। तर फोटो बराबर लावल्यानंतर आपल्या काय ह्यांना जे ते आपल्याला शेक इफेक्ट आहे
तो अप्लाय करायचा. तर तो अप्लाय करण्यासाठी आपल्या मित्रांनो बघा काय करायचं, आपल्या बॅक यायचं. बॅक आल्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये काय प्रेसेट लिंक दिली असेल, ती प्रेसेट लिंक जे ते अलर्ट मोशनमध्ये तुम्ही काय करा इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर बघा तुम्हाला सुरुवातीला एक इमोजी मिळेल. तर त्या इमोजीवर क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन याचा इफेक्ट जो आहे तो कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आणि जो आपण प्रोजेक्ट तयार करतो त्याला ओपन करायचं. त्याला ओपन केल्यानंतर बघा तुम्हाला सुरुवातीलाच इमोजी मिळेल. तर त्या इमोजीवर क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन इथं पेस्ट करा. तर मित्रांनो हा इफेक्ट फक्त त्या इमोजीसाठीच होता, फोटोसाठी जे ते अलग इफेक्ट आहे. तर तो देण्यासाठी आपल्या मित्र काय करायचं बघा, आपल्या बॅक यायचे आणि शेक इफेक्टचा जो प्रोजेक्ट होता मित्रांनो त्याला ओपन करायचं. त्यानंतर तुम्हाला 2 नंबरला एक फोटो मिळेल. तर त्या फोटो क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन याचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बॅक यायचे आणि त्यानंतर जो आपण प्रोजेक्ट तयार करतो त्याला ओपन करायचं. त्याला ओपन केल्यानंतर मित्र बघा आपल्या काळाचं जिथं आपले फोटो स्टार्ट होतात तिथं आपल्या येऊन जायचे. त्यानंतर या फोटोला हा इफेक्ट अप्लाय करा. अप्लाय करण्यासाठी काळाचं बघा मित्रांनो त्या फोटोवर क्लिक करा. त्यानंतर इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन इथं पेस्ट करायचं. परत नंतर ज्या फोटोवर या, परत इफेक्टवर जा 3 डॉटवर जा पेस्ट करा. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही काय करा, सरळ फोटोजला हा इफेक्ट जो येतो अप्लाय करून घ्या. आता मी तुम्हाला जास्त काही तर दाखवत बसत नाही, ते व्हिडिओ स्टॉप करतो आणि त्यानंतर जी काय स्टेप असेल ते तुम्हाला इथं सांगतो. तर मित्रांनो मी जे ते अशा प्रकारे सर्व फोटोजला बराबर हा इफेक्ट जो तो काय याला अप्लाय करून घेतला आहे. तर मित्रांनो फोटोजला व्यवस्थितपणे इफेक्ट अप्लाय केल्यानंतर आपल्या मित्रांनो बघा काय करायचं आहे. परत आपल्या जिथं फोटो आपले स्टार्ट होतात तिथं आपल्या बघा प्लस इमेजन एडमध्ये जायचं. तिथे गेल्यानंतर तुम्हाला बघा एक अशा प्रकारची एक शॅडो दिली असेल ती इथं ॲड करा. ती ॲड केल्यानंतर एवढ्याच एंड लाईन पहिला ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्ही मोटरसं जाऊन तुम्ही याची लेअर जिथे काय करा अशा खाली ते सेट करून घ्या. तर सेट केल्यानंतर परत आपले जिथं फोटो स्टार्ट होतात तिथं आपलं येऊन जायचं आहे मित्रांनो. तिथं आल्यानंतर परत आपल्या बघा मित्र काय करायचं प्लसवर जायचं आहे. त्यानंतर इमेज एडोमध्ये जाऊन तुम्हाला बघा एक अशा प्रकारचा पेंजी टेक्स्ट दिला असेल तो इथं ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर एवढ्याच एंड लाईन पहिला ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर मोटरसं जाऊन तुम्ही याची लेअर जे ते अशावर इथं जे ते कोपऱ्यात जे ते रशाचं जे ते अशावर सेट करू शकता. सेट केल्यानंतर परत आपल्या मित्र काय करायचं जिथं आपले फोटो स्टार्ट होतात तिथं येऊन आपल्या काय करायचं बघा प्लस जाऊन इमेज एडोमध्ये जाऊन तुम्हाला एव्हीआरमध्ये जायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला एक अशा प्रकारचा इफेक्ट दिला असेल तो इथं ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर बघा मित्र आपल्या करायचं एवढ्याचा जो एंड पॉईंट असेल त्या एंड पॉईंटवर येण्याचा रसाचा पार्ट डिलीट करून टाका. डिलीट केल्यानंतर साऊंडवर जाऊन साऊंड म्यूट करा. साऊंड म्यूट केल्यानंतर वर 3 डॉटवर जाऊन याला फुल स्क्रीन करा. त्यानंतर तुम्ही बिल्डिंग इन ऑपेसिटीमध्ये जाऊन लाइटिंगवर जाऊन याला स्क्रीन करा. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा तो व्हिडिओ तयार झाला. तर व्हिडिओ तयार झाला तर गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी काय अर्थ बघा व सेटिंगच्या बाजूला जो ॲरो दिसतो त्या ॲरो क्लिक करून व्हिडिओ क्लिक करून एक्सपोर्टर जाऊन प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट करा मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा व्हिडिओ तो गॅलरीमध्ये जाण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो 100 झाल्यानंतर तुम्हाला सेव्ह ऑप्शन मिळेल. त्या सेव्ह क्लिक केलं की आपला जो व्हिडिओ आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जातो मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजूनही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.